नाही किंवा कोणावर आक्षेप घेतो याच्यातला भाग नाही, राजकारणामध्ये कुठेही तरतूद राजकारणामध्ये होत असतं, पण मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि मी जरी पक्षांतर केलं असलं तरी बसीरभाई मुर्तुजा इथे बाजूला बसलेले आहेत, या मिरकरवाडा फेज टू साठी त्यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत माझ्याबरोबर, आणि म्हणून त्यांच्या वाक्याशी मी सहमत आहे की ज्याची क्षमता असते, ज्यांची ताकद असते, तो निधी आणू शकतो. तिथं आल्यावर पहिली गोष्ट म्हणजे मलाही आनंद अशासाठी होतोय की आजपर्यंत न ऐकलेल्या एवढ्या सगळ्या निधीच्या घोषणा होत आहेत की उद्या आता सगळ्या कामाला सुरुवातच होते की काय, असं आनंदी वातावरण आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाची बाजू, आज रत्नागिरी महाराष्ट्राच्या पटलावर आज वर्तमानात ओळखली जाते आहे ती पर्सिसनच्या मुद्द्यावर. शेटिया साहेब, पर्सिसनच्या मुद्द्यावर वास्तव काय आहे? हा ठप्प व्यवसाय मृत्यूचा साहेब का झाला आहे? यामध्ये आपण जर वास्तव पाहिलं तर आज थोडासा गैरसमज निर्माण केला जात आहे. पारंपरिक मच्छीमार आणि पर्सिसन नेट याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं कोणी ते कुणी म्हणण्यापेक्षा ते केलं जात आहे. कोणतरी असेल ना, तुम्ही नाव असेल, मला त्याच्या पाठीमागच्या लोकांशी काय बोलायचं नाही. मला हे सांगायचं आहे की त्यामध्ये पर्सिजन जी मासेमारी आहे हे देखील पारंपरिक मच्छीमारच आहेत. ज्याप्रमाणे पूर्वी शेती ही नांगराने जोताने केली जात होती, त्यानंतर ट्रॅक्टर आले, ट्रेलर आले, त्याचप्रमाणे पर्सिजन मासेमारी जी आहे त्या पारंपरिक मासेमारीतून झाली. पारंपरिक मासेमारी म्हणजे काय तर कमरेवड्या पाण्यात जायचं आणि जाळं टाकायचं, मागावून होडीमध्ये जाऊन जाळं टाकायला लागले, मागावून ते डिप्पो असतात छोटे छोटे त्याच्यातनं मासेमारी करू लागले. परंतु ज्या वेळेला भारतातला मासा जो आहे याला संबंध जगामधून मागणी वाढली आणि तो मासा मोठ्या प्रमाणात निर्यात होऊ लागला, ती निर्यात होण्याची ज्याची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्याकरिता मोठ्या प्रमाणावर मासेमारी होणे आवश्यक होतं आणि ही मासेमारी त्यावेळेला पर्सिसन नेटद्वारे केली गेलेली आहे आणि म्हणून पर्सिसन नेट याच्यामध्ये नेटची मासेमारी सुरू झाली. ही मासेमारी ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला त्याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या 16,000 कोटीचा परकीय चलन संबंध देशातून जी मासेमारी मासा निर्यात होतो त्यापासून येतं आहे. आणि या मासेमारीमध्ये जर आपण पाहिलं एकेका बोटीवर 30-30 लोक कामगार असतात, त्या बोटी ज्यावेळेला येतात मासा घेऊन त्यावेळेला त्या माशांचे हेडलेस करावे लागतात, त्याकरिता फार मोठ्या प्रमाणात महिलांना रोजगार मिळतो. या ठिकाणी फिश प्रोसेसिंगचे कारखाने आहेत, त्या कारखान्यांमध्ये सुद्धा बरेच महिला आणि पुरुष काम करत असतात, त्यांना रोजगार मिळतो. या ठिकाणी त्यासाठी लागणारा बर्फ आहे, ते बर्फाचे कारखाने सुरू आहेत, त्यामध्ये रोजगार उपलब्ध होतो. तो बर्फ नेण्यासाठी टेम्पो चालक आहे, तो रोजगार उपलब्ध होतो. आज ह्या पर्सिसन मासेमारीला बंदी झाल्यामुळे ह्या अशा प्रकारचा जो रोजगार होता, अशा प्रकारची जी मासेमारी होती ज्यामध्ये रोजगार होता आणि शासनाला जे परकीय चलन मिळणार होतं ते पूर्णपणे ठप्प झालेले आहे. हा रोजगार निव्वळ फक्त मासेमारी उपलब्ध नाही आहे, एक मिनिट फक्त, तर हा संबंध रत्नागिरी जो आमचा जिल्हा आहे किंवा रत्नागिरी शहर आहे, 8 महिने चालणारी ही मासेमारी त्या ठिकाणी बंद पडल्या कारणाने लोकांना या ठिकाणी जे शहरातले जे अर्थकारण आहे ते पूर्णपणे ठप्प झाले. ते काय ठप्प झाले जाणून घेऊया आपण. व्यावसायिक आहात, काय काय नेमकं झालं पर्सिसन ठप्प झाल्यामुळे? आमच्यावर बेकारीची कुऱ्हाड कोसळलेली आहे, त्यामुळे आमच्याकडे असंख्य कर्ज वगैरे आमच्या मच्छीमार कुटुंबावर आहेत अशी, आणि त्याला पूरक धंदे आहेत ते बंद पडले आहेत. आणि आता त्यांनी बशी मृत्यूच्या साहेबांनी म्हटलं नाही की पारंपरिक अशी कुठची पॉलिसी नाही की महाराष्ट्र शासनाची पारंपरिक कोण. मुळात हे ठप्प का झालं? कारण एखादा कायदा करताना तिथल्या भागातल्या लोकांना विचारावं अशी एक लोकधारणा असते. हा प्रकार झाला होता इथे? नाही, मुळात मासेमारीचा व्यवसाय हा रत्नागिरीचा किंवा संपूर्ण कोकणाचा एक आर्थिक आधारस्तंभ आहे. परंतु ज्या वेळेला पारंपरिक मासेमारी करत होतो, हळूहळू आधुनिकीकरण झालं, टेक्नॉलॉजी आली, तंत्रज्ञान आलं, त्यामुळे थोडीशी स्पर्धा सुरू झाली. पारंपरिक म्हणजे जो मासेमारी करणारा होता आणि यांत्रिक करणारा होता, आणि याच्यातून काही वाद निर्माण झाले. पर्सिन मासेमारी म्हणजे मोठ्या प्रकारची रापण खोल समुद्रात जाऊन मासे पकडणे, अशा प्रकारचा तो विषय होता. आणि त्यामुळे त्यांना मासे मिळतात, किनारपट्टीच्या माणसाला मासे मिळतात, अशा वादातून हा सगळा प्रकार सुरू झाला होता. आणि याच्याकरता तत्कालीन शासनानं डॉक्टर सोमवंशी नावाच्या एका शास्त्रज्ञाला नेमलं होतं आणि त्यांनी त्यांचा अहवाल दिला होता आणि त्या अहवालच्या काही शिफारशी होत्या. त्या अहवालच्या शिफारशी गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनानं स्वीकारल्या. काही सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातल्या आमदारांनी मागणी केली होती की सोमवंशी समितीचा अहवाल शासन का लागू करत नाही, आणि त्यावेळेला शासनानं तो अहवाल लागू करण्याचा जेव्हा प्रयत्न केला त्याचा GR फेब्रुवारी महिन्यात निघाल्यानंतर स्वाभाविकपणे त्या सोमवंशी समितीनं असं म्हटलं होतं की पर्सिन मासेमारी 31 डिसेंबरपर्यंत करावी, जी 31 मेपर्यंत चालते. आमची शासनाला आता विनंती अशी आहे की हा सगळा मासा जो आहे तो किनारपट्टीचा मासा कोणी पकडत नाही, तो खोल समुद्रामध्ये आहे किंवा 12 फॅदम 15 फॅदमच्या बाहेरचा असलेला आहे मुद्दा. आणि त्यामुळे आता शासनाला आपण विनंती केली, वास्तविकरित्या जेव्हा हा अहवाल स्वीकारा असं म्हटलं गेलं तेव्हा त्याचं भान ठेवून करत होतं. आदरणीय सामंतसाहेब राज्यमंत्री होते, ते हुशार आहेत, तेव्हा त्यांनी तो अहवाल जागृत नाही केला किंवा तो अहवाल शासनाला स्वीकारायला नाही लावला. बरोबर आहे त्यांचं, परंतु आता त्यांच्याच सहकारी हा अहवाल स्वीकारायला लावल्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आहे.
परंतु तो लवकरात लवकर सुटेल. माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही चर्चा आहे, माननीय खडसेसाहेबांची चर्चा झाली आहे, परंतु एकदा निर्माण केलेला प्रश्न त्याला सुटण्याकरता काही कमिटी नेमून त्याचा रिव्ह्यू घ्यावा लागेल. कारण जसं आपण गाडगिळ समितीला कस्तुरीरंगन समितीचा रिव्ह्यू आला, तसा आता सोमवती समितीला शासनाला एखादा रिव्ह्यू घ्यावा लागेल. दोन्ही बाजू समजून घ्यावी लागतील आणि ही लवकर लवकर समस्या सुटण्यासाठी आम्ही प्रयत्न. माझं सामंत सर, तुमचं उत्तर घेण्यापूर्वी या सगळ्या नेत्यांच्या गोष्टीला एक प्रश्न आहे की एखादा गोष्ट उत्तर सोडवून घ्यायला एक वेळ लागतो, दोन्ही बाजून समजून घ्यावा लागतो. तो प्रश्न निर्माण होताना दुसऱ्या बाजूवर अन्याय होतो हे ठाऊक असताना आपण गप्प का राहतो? एक पहिली गोष्ट, समूहशी कमिटीचा अहवाल जो आहे याचा अभ्यास प्रत्येक मच्छीमारानं आणि प्रत्येक मच्छीमारांचं नेतृत्व करणाऱ्या माणसानं करणं गरजेचं आहे. बाळासाहेब मानेंनी सांगितलेलं अतिशय बरोबर आहे. माझ्याकडे ज्यावेळी मत्स्य खातं होतं त्यावेळी मी हा स्वीकारला नव्हता. त्याच्यानंतर ते असं म्हणाले की आता आम्ही स्वीकारला, म्हणजे आम्ही दोघांनी मिळून तो स्वीकारला आहे खरं तर. हां, आणि स्वीकारायला लावण्यामध्ये मी अजिबात नव्हतो. रेकॉर्ड तुम्ही विधानसभेचं कधीही काढून बघितलं तरी मी तयार आहे. मुद्दा असा आहे की माझे सहकारी काय करतात याच्यावर माझं राजकारण अवलंबून असू नये. बरोबर, कालच पक्ष कालच महत्वाची भूमिका आम्ही अशी घेतली. काल प्रश्न सोडवायला आपण बसलोय, याच्यामध्ये कुणी काय मांडलं कुणी काय केलं याच्यापेक्षा आपल्याला त्या मच्छीमारांचा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि त्यासाठी मला एक आनंदाची गोष्ट सांगतो की जरी बाळासाहेब माने त्या मोर्चाला नव्हते त्यावेळी, तरीसुद्धा बाळासाहेबांचं समर्थन हे प्रशांत ठाकूर म्हणून जे आमचे आमदार आहेत रायगडचे, त्यांनी तिथे जाहीर केलं. ही देखील वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर एकनाथ खडसे साहेबांची मी स्वतः भेट घेतली. त्यांनी देखील सांगितलं की 15 दिवसामध्ये हा जो काय अन्याय पर्सिसनवाल्यांवर होतोय त्याच्यामध्ये तोडगा काढण्यासाठी आम्ही बैठक घेऊ. काल देखील मुख्यमंत्र्यांची आम्ही चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी एक आम्हाला अट अशी सांगितली की मच्छीमारांमध्ये हे जागरण करा, ही जनजागृती करा की VTS सिस्टीम जी आहे, ही VTS सिस्टीम जर पर्सिसनवाल्यांनी लावली तर मी ताबडतोब ही मुदत वाढवून द्यायला तयार आहे. अशा पद्धतीचं धोरण, अतिशय चांगल्या पद्धतीचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारलेलं आहे. त्याच्या संदर्भात पुन्हा एकदा रिव्ह्यू घेण्यासाठी हे पारंपरिक मच्छीमार रापणकार असतील, त्याच्यामध्ये छोटे मच्छीमार असतील, मिनी पर्सिनवाले असतील, गिलनेटवाले असतील आणि मोठे ट्रॉलरवाले असतील, त्यांची 8 दिवसाच्या आत बैठक लावतो असं आश्वासन रेकॉर्डवर काल मीटिंगला फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मत्स्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, आम्ही सांघिक सगळे पक्ष बाजूला ठेवून व्यासपीठावरचे सगळे मंडळी, पारंपरिक हा जगलाच पाहिजे परंतु पर्सिसनवाल्याचा देखील धंदा बुडू नये यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. नक्कीच, हेच आश्वासन घेऊया माने साहेब. माने साहेब, तुम्ही ते बोलत असताना माझे म्हणत होते सहकारी कोण आहेत, मला फक्त थोडंसं विस्मरणात गेलोय म्हणून. प्रशांत ठाकूर कुठल्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे. ओके, त्यांनी हा रेकॉर्डवर आणलेला आहे? नाही, त्यांनी सांगितलं की बाळासाहेब जरी मोर्चाला उपस्थित नसले तरी बाळासाहेबांचं पर्सिसन बाबतीमध्ये मत जे आमचं सगळ्यांचं आहे तेच आहे. पहिल्यांदा मानले. आता माझा मुद्दा आहे, जे फडणवीस सरकारनं हे केलेलं आहे ते कॅन्सल करण्यासाठी तुम्ही ठोस पावलं कोणती उचलणार आहात? आश्वासन नको आहे मला, ठोस पावलं. नाही, मुद्दा असा आहे, गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सिंधुदुर्गचे आमदार वैभव नाईक यांनी हा मुद्दा आणला आणि शासनाला असं करावं लागलं की पारंपरिक मच्छीमार 2 लाख आहेत या संपूर्ण किनारपट्टीवर, हे परचिन मच्छीमार मासेमारी करतात त्यामुळे ते उद्ध्वस्त होत आहेत आणि म्हणून ही परिसर मच्छीमारी बंद झाली पाहिजे. आणि तेव्हा मग शासनाला खडसेसाहेबांनी उत्तर द्यावं लागलं की सोमवती कमिटीचा अहवाल आगामी काळात आम्ही स्वीकारू. तो स्वीकारल्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आहे. जर सोमवती समितीच्या अहवालाचं भूत विधानसभेत काढलंच नसतं तर हा विषय आला नसता. परंतु आज आले परिस्थिती आम्ही सर्व पक्षांनी एकत्रितपणे ठरवलंय याच्यावरती मार्ग काढून पारंपरिक मच्छीमार पण जगला पाहिजे, आधुनिक मच्छीमार पण जगला पाहिजे, लवकर लवकर तो निर्णय होईल. असो, या शहराच्या आणखीन काही गरज आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शहरासाठी इथल्या राजकारण्यांनी या पुढच्या काळात नेमकं काय देणार आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. मेस्त्री ग्रुप प्रस्तुत आपलं शहर आपला आवाज. एक छोटासा ब्रेक. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.